Hello students, myself Manik Kamble, welcome you all. मागचे 20 वर्ष साताऱ्यामध्ये ॲम्बिशन अकॅडमी या नावानं आमची अकॅडमी सुरू आहे. यामध्ये आम्ही 8वी 9वी 10वी सीबीएसई 11वी 12वी सायन्स यामध्ये फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी त्याचबरोबर एमएचटी सीईटी जेई आणि एनईटी यासाठी कोचिंग अकॅडमी चालवतो. आता मी तुम्हाला स्टँडर्ड 10th मधला क्वाड्रॅटिक इक्वेशन हा चॅप्टर जो आहे त्याचं पहिले लेक्चर शेअर करत आहे. आता 10वीला असणाऱ्या मुलांसाठी हा खूपच महत्वाचा चॅप्टर आहे. परंतु पुढे जाऊन तुम्हाला जेई साठी क्वाड्रॅटिक इक्वेशन आणि कॉम्प्लेक्स नंबर असा एक चॅप्टर आहे. त्यामुळे 11th स्टँडर्डची जी मुलं आहेत त्यांना आता तर कॉम्प्लेक्स नंबर ते शिकलेलेच आहेत, पण क्वाड्रॅटिक इक्वेशनची त्यांना गरज आहे. माझी सर्व विद्यार्थ्यांना अशी विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त 11वीच्या आणि 10वीच्या मुलांपर्यंत पोहोचवा. त्यासाठी माझा चॅनल आहे तो तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. कारण विद्यार्थी मित्रांनो, हे जी व्हिडिओ सिरीज येणार आहे ह्याचा तुम्हाला फायदा इयत्ता 10वीच्या मुलांना तर आता बोर्ड प्रिपरेशन साठी होणारच आहे, पण त्याचबरोबर 10वीच्या नंतर सुद्धा आपण आयआयटी किंवा जेई म्हणतात त्याला, आयआयटी साठी जाण्यासाठी जी जेईची एक्झाम दिली जाते किंवा एनईटीची एक्झाम मेडिकलला जाण्यासाठी दिली जाते, त्याचा जो फाउंडेशन कोर्स आहे म्हणजे साधारणपणे 9th आणि 10th मध्ये तुम्ही जे सायन्सचे जे कन्सेप्ट शिकलेले असतात ते कन्सेप्ट तुमचे व्यवस्थित क्लिअर नसतात, तर ते कन्सेप्ट क्लिअर व्हावे म्हणून आपण वेगळे वेगळे व्हिडिओ शेअर करत जाणार आहे. कारण माझा असा अनुभव आला आहे की कोरोनाच्या नंतरच्या कालावधीमध्ये आता क्लासेस सुरू केल्यानंतर असं लक्षात आलंय की मुलांचं बेसिक व्यवस्थित नाहीये आणि हेच पुढे घडू नये आणि जास्त वेळ कशासाठी चाललाय तर हे बेसिक क्लिअर करण्यासाठी चाललेलं आहे. तर मग हे बेसिक क्लिअर करण्याचं जे काम आहे ते आपलं आता या व्हिडिओ सिरीज मधून होत जाईल. ठीक आहे, तर सर्व विद्यार्थी आणि पालकांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद. आपण आता लेक्चर सुरू करू. So this is the lecture 1. My dear student, the name of the chapter is quadratic equation. What we are learning is quadratic इक्वेशन. त्याला मराठीमध्ये वर्ग समीकरण असं म्हणतात. हा धडा सीबीएसई 10th स्टँडर्डला सुद्धा आहे आणि एसएससी बोर्डच्या 10th स्टँडर्डला सुद्धा आहे. इंग्लिश मीडियम, सेमी इंग्लिश मीडियम आणि सीबीएसई ची मुलं या तिघांनाही हा हेल्पफुल आहे. त्यामुळे आपली शिकवण्याची जी भाषा आहे ती इंग्लिश आणि मराठी असं कॉम्बिनेशन राहील. So first of all, let us introduce what is the quadratic equation. So first of all, let's know what is an equation. So equation is a mathematical statement with at least one variable and an equal to sign. कोणतंही इक्वेशन म्हणलं की त्या इक्वेशन मध्ये एक व्हेरिएबल पाहिजे, म्हणजे आपण जे एक्स वाय वगैरे जे म्हणतो हे व्हेरिएबल्स असतात आणि त्या इक्वेशन मध्ये एक इक्वल टू साइन पाहिजे आणि त्या इक्वल टू साइनची राईट साइड आणि लेफ्ट साइड असली पाहिजे, तर त्याला आपण इक्वेशन म्हणतो. सगळ्यात तेव्हा आपण मराठीमध्ये त्याला समीकरण म्हणतो. समीकरण मध्ये काय असतं तर एक्स किंवा वाय असे व्हेरिएबल्स असतात, त्याला आपण चल म्हणतो की त्याची किंमत काय नसते, ठरलेली नसते, ती चेंज होत असते, म्हणून त्याला आपण चल म्हणतो किंवा व्हेरिएबल म्हणतो. त्याच्यानंतर एक इक्वल टूचं साइन म्हणजे बरोबरचं चिन्ह असतं. ठीक आहे, त्याला आपण इक्वेशन म्हणतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण आयडिया क्लिअर करून घेऊया की इक्वेशन म्हणजे काय. तर एक्स प्लस 7 इज इक्वल टू 0 हे इक्वेशन आहे का. बघा इथे एक व्हेरिएबल एक्स आहे, त्याच्यानंतर इक्वल टू साइन आहे, बरोबर, म्हणजे हे इक्वेशन आहे. येस, इज इट एन इक्वेशन, तर त्याचा आन्सर आहे येस, इट इज इक्वेशन. देयर इज अ व्हेरिएबल, देयर इज इक्वल टू साइन, सो दिस इज अ इक्वेशन. Now 3x square plus 8x plus 4 is equal to 0. So is it an equation? Is it an equation? See, there is a variable x, there is equal to sign. Yes. So this is also equation. Now 5x square plus 2x plus 7 is equal to 0. There is a variable x, there is equal to sign. So this is also equation. The answer is yes, it is also equation.
So up till now we have seen three equations, right? Now our aim is to learn what is the quadratic equation. आता आपल्याला इक्वेशन म्हणजे काय समजलेलं आहे की इक्वेशन मध्ये एक व्हेरिएबल असतो आणि इक्वल टू साइन असतं. व्हेरिएबल आहे आणि इक्वल टू साइन आहे म्हणजे ते इक्वेशन आहे. इथं क्लिअर झालं. आता आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय, मराठीमध्ये त्याला वर्ग समीकरण म्हणतात. वर्ग समीकरण म्हणजे काय हे आपण थोडं समजून घेऊ. So an equation in one variable whose degree is 2 is called a quadratic equation. कुणाला म्हणायचं quadratic equation की एक असं इक्वेशन की त्याच्यामध्ये फक्त एकच व्हेरिएबल आहे पण त्याची जी डिग्री आहे ती 2 असली पाहिजे. आता डिग्री म्हणजे काय तर घातांक. तर जास्तीत जास्त घातांक त्या इक्वेशन मध्ये किती असला पाहिजे, 2 असला पाहिजे. तर त्याला आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे वर्ग समीकरण म्हणतो. लक्षात ठेवा, an equation in one variable whose degree is 2 is called as quadratic equation. कुणाला म्हणायचं quadratic equation? एक इक्वेशन की ज्याच्यामध्ये एकच व्हेरिएबल आहे आणि त्या व्हेरिएबलचा जास्तीत जास्त घातांक हा किती आहे, 2 आहे. त्याला डिग्री किंवा पॉवर असं पण म्हणतात. So now highest index of variable किती पाहिजे, 2 पाहिजे आणि एकच व्हेरिएबल पाहिजे. इज इट क्लिअर? तर फर्स्ट इक्वेशन मध्ये काय दिसतंय तुम्हाला की व्हेरिएबल दिसतोय पण त्याचा इंडेक्स किती आहे, 1 आहे. म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का, तर त्याचं उत्तर आहे हा क्वाड्रॅटिक इक्वेशन नाहीये. सेकंड इक्वेशन मध्ये तुम्ही बघाल काय तर x चा हायेस्ट इंडेक्स किती आहे, 2 आहे. येस, हायेस्ट इंडेक्स किती आहे, 2 आहे. मग हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का रे? येस, हे आहे कारण त्याच्यात एक व्हेरिएबल आहे, एक इक्वल टू साइन आहे आणि व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर 2 आहे. नेक्स्ट तिसऱ्या इक्वेशन मध्ये पण तुम्ही सांगू शकताय की तो जो x आहे त्याचा हायेस्ट पॉवर किती आहे, 2 आहे. हे इक्वल टू साइन आहे, म्हणजे व्हेरिएबल आहे, म्हणजे हे समीकरण आहे, हे इक्वेशन आहे आणि हायेस्ट पॉवर 2 आहे, म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. येस, get it clear? So equation 2 and equation 3 is a quadratic equation. So in general how to write the quadratic equation? Quadratic equation चा एक आपण जनरल फॉर्म आता बघूया. जनरल फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. कसं असतं जनरल फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन? तुम्ही इथं बघताय की इथे x² आहे, x आहे आणि त्यानंतर कॉन्स्टंट आहे, बरोबर? आणि इथे x² चा कोएफिशियंट 3 आहे, इथे x चा कोएफिशियंट 8 आहे, इथे हा कॉन्स्टंट 4 आहे. इकडे सुद्धा x² ला कोएफिशियंट 5 आहे, x चा कोएफिशियंट 2 आहे आणि इथे कॉन्स्टंट 7 आहे. कोएफिशियंट म्हणजे सहगुणक. सेमी इंग्लिश मीडियम लक्षात घ्या, कोएफिशियंट म्हणजे सहगुणक. ठीक आहे, म्हणजे x ला ज्याने गुणला आहे तो. आता आपण स्टँडर्ड फॉर्म बघूया. तर स्टँडर्ड फॉर्म असतो ax². बघा स्टँडर्ड फॉर्म मध्ये तुम्हाला काय पाहिजे इथं ऑब्झर्व करा. एक टर्म आहे, तिचा x ही एक टर्म असेल, तिचा इंडेक्स किती असेल, 2 असेल. इज इट क्लिअर? x² तर फिक्स आहे. त्याच्यानंतर अजून एक टर्म असेल, ती x असेल आणि तिचा इंडेक्स 1 असेल आणि त्याच्यानंतर अजून एक टर्म असेल, तिथं डायरेक्ट एक कॉन्स्टंट असेल, कॉन्स्टंट, बरोबर आहे? आणि त्यानंतर इक्वल टू लिहिल्यानंतर पुढे 0 असलं पाहिजे. हे क्वाड्रॅटिक इक्वेशनचं लक्षण आहे. कसं ओळखायचं क्वाड्रॅटिक इक्वेशन? तर x² ची टर्म आहे, त्यानंतर x ची टर्म आहे, त्यानंतर कॉन्स्टंट आहे, त्यानंतर इक्वल टू साइन आहे, त्यानंतर 0 आहे. इज इट क्लिअर? येस, म्हणजे x² ची टर्म पाहिजे, x पाहिजे, कॉन्स्टंट पाहिजे, इक्वल टू नंतर 0 पाहिजे. तरच काय म्हणायचं त्याला? क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणायचं. मग आता आपण इथं बघतोय की इथे x² चा कोएफिशियंट 3 आहे, तर इथे x² चा कोएफिशियंट 5 आहे. इथे x चा कोएफिशियंट 8 आहे, तर इथे x चा कोएफिशियंट 2 आहे. इथले कॉन्स्टंट्स वेगळे वेगळे आहेत. आपण इथं थोडंसं x² x चे जे कोएफिशियंट आहेत ते आपण कन्सिडर करूया. ठीक आहे? मग आता x² चा कोएफिशियंट घेऊया a. ओके, टेक द कोएफिशियंट ऑफ द स्क्वेअर टर्म as a. Then take the coefficient of the x as b. म्हणजे x चा कोएफिशियंट म्हणजे जी मिडल टर्म आहे तिला आपण कोएफिशियंट काय घेऊया, b घेऊया आणि कॉन्स्टंट काय सांगूया, तर कॉन्स्टंट आपण सांगूया c. ओके, द कॉन्स्टंट टर्म टेकन as c. अंडरस्टँड इट? बघा क्वाड्रॅटिक इक्वेशन, स्क्वेअर ची टर्म पाहिजे, x² ची टर्म पाहिजे, x ची टर्म पाहिजे, इक्वल टू साइन पाहिजे, 0 पाहिजे. त्याच्यानंतर x² चा एक कोएफिशियंट घ्यायचा a, x चा कोएफिशियंट घ्यायचा b आणि कॉन्स्टंट घ्यायचा c. So this becomes the quadratic equation. So this is the general form of quadratic equation. Okay, where a, b, c are what? Real numbers. a, b, c हे काय असतात? Real numbers असतात. Okay? Yes. 0 is also real number. It is beyond the equal to sign. Okay? Now here you see if a is 0. आता a जर 0 झाला तर x² into 0 चं उत्तर 0 येईल आणि फक्त शिल्लक काय राहील, bx plus c राहील. बघा 0x² plus bx plus c is equal to 0. हे झालं bx plus c. त्याच्यामध्ये x² ची टर्म आहे का? नाहीये. म्हणजे काय झालं, हे क्वाड्रॅटिक इक्वेशन नाही. आणि क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये एक व्हेरिएबल पाहिजे आणि त्याची हायेस्ट पॉवर किती पाहिजे, 2 पाहिजे. आता इथं तुम्हाला कळलं की जर a ची किंमत 0 आली तर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन राहत नाही.
म्हणजे इथे कंडिशन आपल्याला टाकावं लागेल की ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे, पण त्यावेळेला a ची किंमत 0 नाही पाहिजे. a ची किंमत 0 नाही पाहिजे. इज इट क्लिअर? कारण a ची किंमत जर 0 टाकली तर आपल्याला जे मिळणारे इक्वेशन आहे ते मिळतं bx प्लस c इज इक्वल टू 0. त्याची डिग्री बनते 1 आणि आपल्याला x स्क्वेअर ची टर्म तिथे राहतच नाही. म्हणजे त्यामुळे विच इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे आपल्याला कंडिशन काय बघा, जनरल फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. If ax square plus bx plus c is equal to 0, where a, b, c are the real numbers, but a should not be equal to 0. Understand? And if we take a is equal to 0, what will happen? We will get bx plus c is equal to 0. This becomes the linear equation. It is not quadratic equation. The linear equations in two variables हा किंवा linear equation in one variable हे तुम्ही 8th 9th मध्ये तुम्ही शिकलेलाच आहात. त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की x ची पॉवर जर 1 असेल, हायेस्ट पॉवर जर 1 असेल तर ते इक्वेशन लिनियर बनतं. अंडरस्टँड? ओके. Now, if b is equal to 0 or c is equal to 0, what will happen? Then also, this will be the quadratic equation. b जरी 0 असेल, तर इक्वेशन बनलं ax square plus c is equal to 0. आपल्याला x ची पॉवर काय पाहिजे होती? 2 पाहिजे होती. आहे की नाही? आहे. म्हणजे हे quadratic इक्वेशन आहे का? तर yes, it is a quadratic equation. If c is equal to 0, म्हणजे त्याच्यामध्ये कॉन्स्टंट टर्म नाहीच आहे. म्हणजे काय राहिलं? ax square plus bx is equal to 0. ax square plus bx is equal to 0. हे quadratic equation आहे का? Yes, it is a quadratic equation. Okay. So my dear students, what I have cleared you is now what is a quadratic equation, what is the general form of quadratic equation. बरोबर? क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय आणि जनरल फॉर्म ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन काय असतो ही गोष्ट आपण आता इथे क्लिअर केलेली आहे. डिअर स्टुडंट्स, आताची कन्सेप्ट तुमची क्लिअर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा एक वेळ बघा, व्यवस्थित समजून घ्या, वहीमध्ये लिहून काढा आणि मग आता इथून पुढचा पॉइंट तुम्ही क्लिअर करा. आता जस्ट आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय शिकलेलो आहे, तर आपल्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन ओळखता आलं पाहिजे. त्यावरचे आपण काही एक्झाम्पल्स आपण सोडवूया. रेडी? प्रत्येक इन्स्ट्रक्शन फॉलो करून मगच पुढे जायचंय. कंटिन्युअस व्हिडिओ बघायचा नाही. जिथं थांबून काम करायला सांगितले तिथं ते काम पूर्ण करायचंय आणि मगच पुढे जायचंय. सो विच ऑफ द फॉलोइंग आर क्वाड्रॅटिक इक्वेशन्स? खाली काही इक्वेशन्स दिले, त्यातले कोणते इक्वेशन्स हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहेत हे आपल्याला ओळखायचं आहे. So this is the first equation. 11 is equal to minus 4x square minus x cube. आता इथं x क्यूब आहे. तुम्हाला माहिती आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन मध्ये हायेस्ट पॉवर काय असली पाहिजे? 2 असली पाहिजे. इथं हायेस्ट पॉवर 3 आहे. म्हणजे क्वाड्रॅटिक इक्वेशन असेल का? नसणार. लिहायचं कसं? तर पहिल्यांदा गिवन इक्वेशन घ्या. 11 is equal to minus 4x square minus x cube. इक्वेशन आपल्याला अशा पद्धतीने अरेंज करायचं आहे की लेफ्ट राईट हँड साइडला 0 आला पाहिजे. बरोबर? So 11 as it is, then this is minus x cube becomes plus x cube, this minus 4x square becomes plus 4x square, and 11 as it is equal to 0. So first of all what we get, is this an equation? हे इक्वेशन आहे का ते पहिला चेक करा. हो, हे इक्वेशन आहे. याच्यामध्ये एक व्हेरिएबल आहे आणि इक्वल टू साइन आहे. ठीक आहे. आता त्याच्यानंतर तुम्ही काय बघताय, व्हेरिएबल कोण आहे? x आहे. त्याच्या हायेस्ट पॉवर चेक करा बरं. हायेस्ट पॉवर किती आली? 3 आली. बरोबर आहे. आपल्याला तर क्वाड्रॅटिक इक्वेशन साठी किती लागते? 2 लागते. म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का? नाही. Here the maximum index of the variable x is 3. So it is not a quadratic equation. कारण quadratic equation साठी maximum index किती असावा लागतो? 2 असावा लागतो. अगदी बरोबर. Now my dear students, this is one more equation. In the bracket y minus 2, in another bracket y plus 2 is equal to 0. So first of all we have to solve this bracket. It is the form of a plus b into a minus b. Okay, if we solve it, you know that a plus b into a minus b, the answer is what? A square minus b square. So y minus 2 and y plus 2 will be what? Y square minus 2 square is equal to 0. So that will be y square minus 4 is equal to 0. Now here is one variable y. Yes, there is equal to sign. Yes, so this is equation. Yes, now what is the highest power of this variable? 2. So it is a quadratic equation. Yes. Now here is a middle term is missing, means b is equal to 0. आपल्याला b is equal to 0 केलं तर मिडल टर्म मिसिंग असेल. c is equal to 0 तर कॉन्स्टंट नसेल. पण a is equal to 0 असता कामा नये. आपण हे शिकलेलो आहे. येस. मग हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का? आहे. येस, हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. मग मिडल टर्म मिसिंग आहे तर आपण काय लिहायचं मग? y स्क्वेअर प्लस कोण मिसिंग आहे? मिडल टर्म. त्याच्या जागी 0 घेतलं. 0y minus 4 is equal to 0. So if we compare with the format of ax square plus bx plus c is equal to 0, what we found here is that the value
The x is not there, but y is there. Okay, so it is 1y square plus 0y minus 4 is equal to 0. So this is a quadratic equation, right? Yes. So we get here a is equal to 1, then the value of b is 0, and the value of c is minus 4, and all these are real numbers. Yes, all these are real numbers. Okay, and a is not equal to 0. आपल्याला हे खूप महत्त्वाची प्रिकॉशन घ्यायची की a 0 नाही, म्हणजे क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या ज्या कंडिशन्स होत्या त्या सगळ्या इथे काय झाले, सॅटिस्फाय झालेले आहेत, म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. सो इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन इन व्हेरिएबल y. Now this is one more equation. Z minus 7 upon Z is equal to 4Z plus 5. Don't worry. Don't worry. एवढं मोठं काहीतरी वेगळं दिल्यासारखं नाईन्थ आणि टेन्थला असताना आपण खूपच घाबरतोय, नाईन्थ आणि टेन्थची मुलं असेल तर वेगळं काहीच नाहीये. इथं डिवायडेड बाय झेड आहे, बरोबर आहे. तर आपल्याला दोन्हीकडून काय करायचं, हा जो डिवायडेड बाय झेड आहे, जो डिनॉमिनेटर मध्ये झेड आहे, त्याला रिमूव्ह करायचा आहे. हा डिवायडेड बाय झेड आहे, तर आपण काय करूया, येस, मल्टिप्लाय द बोथ साइड ऑफ द इक्वेशन बाय झेड, मल्टिप्लाइंग थ्रू आउट बाय झेड. सो वी गेट झेड स्क्वेअर. Okay, z into z, then this is what, 7 upon z again into z is equal to, this is 4z into z plus 5 into z. So what we get here is a z square. This z get cancelled, is equal to minus 7 is equal to 4z into z, that is 4z square plus 5z. Now what we have to do, yes, there should be 0 on the right hand side. त्यामुळे right hand side ला असणारे सगळ्या टर्म्स पलीकडे पाठवा. So arrange the equation with such that we should get a 0 on right hand side. So we should get RHS is equal to 0. So it is a z square, then this is a minus 4z square, then this is a minus 5z, then this is a plus 7, sorry, minus 7 as it is equal to 0. So z square minus 4z square, that is what, minus 3z square minus 5z minus 7 is equal to 0. Now my dear students, observe here, is it of the form of ax square plus bx plus c is equal to 0? Yes, here the value of a is minus 3, value of b is minus 5, value of c is minus 7, and all these are real numbers. Understand? Yes. Now as this is the, everywhere there is a minus, so we can multiply this equation by minus 1. आपण ह्या इक्वेशनला जर minus 1 ने मल्टिप्लाय केलं तर हे सगळे साइन्स चेंज होतील आणि हे बनेल plus 3z square plus 5z plus 7 is equal to 0. Yes. So here what we get here is a is equal to minus 3, b is equal to minus 5, c is equal to minus 7. Yes, so these are real numbers. So a is not equal to 0. So it is a quadratic equation in variable z. इथला variable z आहे आणि हे quadratic equation आहे का, तर आहे, हे quadratic equation आहे. Next, which of the following are quadratic equations? So this is a q square minus 4 upon q square is equal to minus 3. First of all, what we have to do is that we have to take the equation as it is, then we have to remove this q square from the denominator. Now in the denominator means it is divided by q square. So let us multiply throughout by q square. Multiplying throughout by q square. So what we get here? Q square minus 4 upon q square into q square. Okay, or this q square we shift here. So this is what, minus 3q square. Right? Yes. So now we have to arrange the 0 on the right hand side. So this q square, this minus 3q square becomes plus 6q square. So q square plus 3q square minus 4 is equal to 0. Now this is 4q square minus 4 is equal to 0. Now my dear students, there is no middle term, right? There is no middle term. That is the term of q is not there. So we write 0q. So this becomes 4q square plus 0q minus 4 is equal to 0. जर आपण आता इथं लिहिलं, इथं तुम्हाला हे काय दिसतंय, व्हेरिएबल क्यू दिसतंय, इक्वल टू साइन दिसतंय, म्हणजे हे इक्वेशन आहे. आणि हा जो व्हेरिएबल क्यू आहे त्याची हायेस्ट पॉवर 2 आहे, म्हणजे हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. येस, इट इज ऑफ द फॉर्म ऑफ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. फक्त इथला व्हेरिएबल क्यू आहे. मग आता a ची किंमत 4 आहे, b ची किंमत 0 आहे आणि c ची किंमत -4 आहे, आणि हे सगळे रियल नंबर्स आहेत, म्हणजे दिलेले इक्वेशन हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. येस, इट इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन इन व्हेरिएबल q. Understand? Next, one more question. Minus 3 by 4 into y square is equal to 2y plus 7 is equal to 0. What we have to do is that this is the divided by 4. So multiply throughout by 4.
first of all. Okay, or just they nothing, it is not it is not divided by the constant, so just arrange the terms such that the RHS is 0. Do this step first. So this is minus 3 by 4 y square as it is. This plus 2y will be on the left hand side, it will be minus 2y. This my plus 7 will be minus 7 and equal to 0. Okay, so minus 3 by 4 y square minus 2y minus 7 is equal to 0. Now what you observe here? You observe that this is a variable y, its highest power is a 2, there is equal to sign, and on RHS there is a 0. So it is of the form of ax square plus bx plus c is equal to 0. And here this minus 3 by 4, this minus 2 and minus 7 are real numbers. Yes. So this is a is equal to minus 3 by 4, b is equal to minus 2, c is equal to minus 7. These are real numbers. So a is not equal to 0. So it is a quadratic equation in variable y. This is one more equation. 3 upon y minus 4 is equal to y. Now what we have to do? Yes, we have to multiply throughout by y square. It is taken multiplied throughout by y to make it y square. So 3 upon y minus 4 is equal to y multiplied by y. So 3 upon y into y, that will be what? 3 only. Then minus 4y, and this will be y square. Now what is the next term? Next condition is that on RHS there should be 0. On RHS there should be 0. So this plus y square go on the LHS as a minus y square. So minus y square minus 4y plus 3 is equal to 0. Okay. So here the highest index of the variable is 2. The variable is y. And the value of a is minus 1, value of b is minus 4, and value of c is 3, which are real numbers. Yes. So sure, this is a quadratic equation in y. Now this is the next point started. माय डियर स्टुडंट्स, आपण आता काय बघितलं तर जे दिलेले इक्वेशन्स आहेत ते क्वाड्रॅटिक इक्वेशन्स आहेत की नाही हे आपण चेक केलेलं आहे. यासाठी काही कंडिशन्स महत्त्वाच्या होत्या त्या तुम्ही बघितल्या असतील. इतर डिवायडेड बाय वाय किंवा डिवायडेड बाय वाय स्क्वेअर आलं तर आपण थ्रू आउट काय करतोय, वाय नी किंवा वाय स्क्वेअर नी मल्टिप्लाय करतोय. हे पहिलं काम करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला आरएचएस 0 आणायचा आहे. आरएचएस 0 आला पाहिजे. त्यासाठी आरएचएस ला ज्या आपण गोष्टी प्लस असतील त्या एलएचएस मध्ये जाऊन मायनस होतील किंवा ज्या मायनस असतील त्या प्लस होतील. ओके, एवढं सगळे अरेंजमेंट झाल्यानंतर तुम्हाला बघायचं की जो व्हेरिएबल आहे त्याची हायेस्ट पॉवर 2 आहे की नाही. जर हायेस्ट पॉवर 2 असेल बरोबर आणि a ची किंमत म्हणजे जर y स्क्वेअर किंवा x स्क्वेअर किंवा q स्क्वेअर जे आलं त्याचा जो कोएफिशियंट आहे तो 0 नाही पाहिजे. ओके, एवढ्या कंडिशन तुम्हाला व्यवस्थित बघायच्या आहेत. एवढ्या जर तुम्ही बघितल्या तर दिलेलं क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं इक्वेशन हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही हे तुम्ही लगेच सांगू शकता. ओके, सो लेट अस मूव अहेड. आपण पुढे जाऊया आता. हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये तुम्हाला सांगितले की राईट द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन इन स्टँडर्ड फॉर्म ऑफ ax स्क्वेअर प्लस bx प्लस c. म्हणजे दिलेले इक्वेशन कसं पण असू दे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे पण त्याला लिहिताना मात्र स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं आहे ax स्क्वेअर प्लस bx प्लस c. स्टँडर्ड फॉर्म आठवतोय तुम्हाला? ax स्क्वेअर प्लस bx प्लस c असतो. त्याच्यामध्ये a b c हे रिअल नंबर्स असतात. म्हणजे स्टँडर्ड फॉर्म मध्ये एक टर्म तुम्हाला मिळेल, एक टर्म व्हेरिएबलची मिळेल तिचा हायेस्ट इंडेक्स 2 असेल. दुसरा एक व्हेरिएबलची टर्म मिळेल तिचा इंडेक्स 1 असेल आणि एक कॉन्स्टंट टर्म असेल आणि इक्वल टू नंतर 0 असणार. बरोबर, ठीक आहे. या पद्धतीनेच अरेंजमेंट करायची आहे. पहिली टर्म, दुसरी टर्म आणि कॉन्स्टंट टर्म, त्यानंतर इक्वल टू आणि त्यानंतर 0. रेडी? तर आता हे इक्वेशन दिले तुम्हाला 7 minus 4x minus x square is equal to 0. So what we have to do? Yes, the first term is the with highest index. त्यामुळे हा जो मायनस एक्स स्क्वेअर आहे त्याला पहिल्यांदा लिहायचं. मायनस 4x एक बरोबर आहे, ह्याला मिडल टर्म म्हणतात आणि हा प्लस 7 ही कॉन्स्टंट टर्म आहे दॅट इज इक्वल टू 0. आता इथं आपण याला व्यवस्थित फॉर्मॅट मध्ये
लिहिलं का स्टँडर्ड इक्वेशनच्या फॉर्मॅट मध्ये लिहिलं का, तर त्याचं उत्तर आहे येस, आपण ते लिहिलेलं आहे. पण आता शक्यतो काय करावं की एक्स स्क्वेअरची जो सहगुणक आहे, एक्स स्क्वेअरचा जो कोएफिशियंट आहे तो शक्यतो पॉझिटिव्ह असावा, आणि आता मायनस आले, मग काय करायचं, तर संपूर्ण इक्वेशनला -1 नी काय करायचं, मल्टिप्लाय करायचं, म्हणजे सगळ्यांची चिन्हच बदलून टाकायची. ठीक आहे, मग काय येणार, -x स्क्वेअरचं काय येणार, +x स्क्वेअर येणार. ठीक आहे, -4x काय बनणार, +4x बनणार, आणि हा +7 आहे तो -7 बनणार, दॅट इज इक्वल टू 0. ओके, एखाद्या विद्यार्थ्यानं असंच लिहिलं तर त्याचं चुकलं का, नाही चुकलं, फक्त एक कन्व्हेन्शन आहे, एक समजूत आहे की एक्स स्क्वेअरची टर्म जी आहे तिचा जो कोएफिशियंट आहे तो काय पाहिजे, पॉझिटिव्ह पाहिजे. असं काही नाही, कारण पॉझिटिव्ह पाहिजे म्हणजे ए निगेटिव्ह नाही पाहिजे असा नियम नाही, हे फक्त कन्व्हेन्शन आहे. 10th स्टँडर्ड पुरतं हे कसं सांगितलं तरी चालेल, पण पुढे जाऊन तुम्हाला हायर स्टँडर्डला हे माहित पाहिजे, कारण आपण असं म्हणतो की ए बी सी हे कोणते रिअल नंबर्स, मग रिअल नंबर्स हे पॉझिटिव्ह पण असू शकतात, निगेटिव्ह पण असू शकतात, फ्रॅक्शन्स पण असू शकतात, स्वतः झिरो पण असू शकतो, बरोबर आहे की नाही. त्यामुळे असंच उत्तर काढावं, एक्स स्क्वेअर प्लस 4x मायनस 7 इज इक्वल टू 0 हे कंपल्शन नाहीये. -x स्क्वेअर मायनस 4x प्लस 7 इज इक्वल टू 0 हे असलं तरी चालतं. हे बेसिक थोडंसं 10th स्टँडर्डच्या मुलांना 10th स्टँडर्ड झाल्यानंतर क्लिअर असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की व्हिडिओ हा 10th स्टँडर्डच्या मुलांना, 11th स्टँडर्डच्या मुलांना, 12th स्टँडर्डच्या मुलांना सगळ्यांना शेअर करा, कारण चॅप्टर जरी हा 10th स्टँडर्ड मध्ये असला तरी क्वाड्रॅटिक इक्वेशन अँड कॉम्प्लेक्स नंबर नावाचा तुम्हाला जेईई मेनला एकत्र चॅप्टर आहे, त्यामुळे हे तुम्हाला सलग 3 वर्ष हा चॅप्टर तुम्हाला उपयोगी पडणार आहे. तुम्ही जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा व्हिडिओ कसा पोहोचवता येईल शेअर करा. मी हा पब्लिक करणार आहे, हा पूर्ण चॅप्टर मी पूर्ण पब्लिक करणार आहे, कारण 10वीच्या कुठल्याही मुलाला विचारलं की कोणत्या चॅप्टरची तुला भीती वाटते, तर त्यामध्ये त्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन हा चॅप्टर नाव असतंच त्याचं. ठीक आहे, असे 2-4 चॅप्टर आहेत 10th स्टँडर्डच्या मुलांना, ते खूप महत्वाचे आहेत, ते सगळे मी शेअर करणार आहे. ऍटलीस्ट तुमची पासिंगची किंवा मार्क्स वाढण्याची यामुळे खात्री खूपच वाढणार आहे, आणि आमचंच काम सोपं होणार आहे पुढे. तुम्ही 11th आल्यानंतर तुम्हाला शिकवताना आम्हाला हेच लेक्चर्स रिव्हिजन साठी द्यायचे. ओके, नाउ नेक्स्ट इज व्हॉट, एक्स स्क्वेअर -7 मायनस अंडर रूट 10x. आता हे एक्स स्क्वेअर बरोबर आहे इज इक्वल टू -7 मायनस अंडर रूट 10x, तर आरएचएस ला 0 पाहिजे, म्हणजे आपल्याला काय करायचं, येस आर इन द टर्म सो दॅट आरएचएस इज 0. मग आरएचएस कडे जी -7 आहे ते पलीकडे जाऊन +7 होईल, मायनस अंडर रूट 10x दिसते ते पलीकडे जाऊन प्लस अंडर रूट 10x होईल, म्हणजे एक्स स्क्वेअर प्लस अंडर रूट 10 इंटू एक्स प्लस 7 इज इक्वल टू 0. हे झालं का अरेंज, येस झालं. ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 या फॉर्मॅट मध्ये अरेंज झालं का, येस झालेलं आहे. आता पुढचं इक्वेशन दिले m प्लस 4 into one bracket and in another bracket m minus 10 is equal to 0. First of all solve this bracket. Okay, पहिला लिहून घेतलं हे m plus 4 एका ब्रॅकेट मध्ये, दुसऱ्या ब्रॅकेट मध्ये m minus 10 is equal to 0. ब्रॅकेट सॉल्व केला, बरोबर आहे, m into m that is m square, then m into minus 10 that will be minus 10m, m into 4 that will be plus 4m, and this is minus 10 into 4 that will be minus 40. तर हे प्रत्यक्ष करून बघायचं तुम्ही. आता पहिला m into फर्स्ट टर्म घेतली, इथली पूर्ण ब्रॅकेटला दुसऱ्या मल्टिप्लाय केलं, परत प्लस 4 लिहिलं, परत m मायनस 10 लिहिलं, इज इक्वल टू 0 घेतलं. आता m इंटू m किती येणार, m स्क्वेअर येणार, लिहूया. त्यानंतर m इंटू मायनस 10 चं उत्तर -10m येणार. त्यानंतर प्लस 4 इंटू m चं उत्तर +4m येणार, आणि त्यानंतर 4 इंटू मायनस 10 चं उत्तर -40 येणार. सो इज इक्वल टू 0. मग m स्क्वेअर मायनस 6m मायनस 40 इज इक्वल टू 0. Okay, now next is, so this is form, yes this is a form variable m आहे, m स्क्वेअर आहे म्हणजे ax स्क्वेअर ची टर्म तयार झाली, इथं -6m म्हणजे bx ची टर्म तयार झाली, -40 म्हणजे प्लस c ची टर्म तयार झाली, म्हणजे हे बरोबर आहे, स्टँडर्ड फॉर्मॅट आहे. नाउ दिस इज द नेक्स्ट इक्वेशन, m स्क्वेअर प्लस 5 अपॉन m स्क्वेअर इज इक्वल टू -3. आपण कोणता प्रश्न शिकत आहे, तर दिलेलं जे इक्वेशन आहे त्याला फक्त ax स्क्वेअर प्लस bx प्लस c अशा पद्धतीने आपल्याला अरेंज करायचं आहे, बरोबर. मग m स्क्वेअर प्लस 5 अपॉन m स्क्वेअर इज इक्वल टू -3. आता त्या m स्क्वेअर काय डिवाइडेड बाय, तो जाईल मल्टिप्लाइड बाय. ठीक आहे, हा जो m स्क्वेअर आहे तो पलीकडे मल्टिप्लाइड होऊन जाईल. ओके, म्हणजे आपण हा डिनॉमिनेटर मधला m स्क्वेअर रिमूव्ह करतोय. सो मल्टिप्लाइंग थ्रू आउट बाय m स्क्वेअर, व्हॉट वी गेट इज m स्क्वेअर प्लस 5 इज इक्वल टू -3m स्क्वेअर. नाउ नेक्स्ट स्टेप इज व्हॉट, देयर शुड बी 0 ऑन द RHS. अगदी बरोबर, RHS 0 असला पाहिजे. m स्क्वेअर प्लस 5 हे -3m स्क्वेअर इकडे प्लस 3m स्क्वेअर होईल, आणि परत हे प्लस 5 and that is equal to 0. So 4m square plus 5 is equal to 0. Yes, so this is a
ax square plus bx plus c is equal to 0 फॉर्मॅट, बट b is a 0. b ची किंमत इथे 0 आहे, म्हणून आपण 4m square plus 0m plus 5 असं लिहिलं. मिडल टर्म नाहीये ना, मिडल टर्म नसेल तर काय घ्यायचं? येस, व्हेरिएबल इंटू 0 घ्यायचं. कॉन्स्टंट टर्म नसेल तरी काय घ्यायची? 0 घ्यायची, कारण आपल्याला कुठल्या फॉर्मॅट मध्ये लिहायचंय? स्टँडर्ड फॉर्मॅट मध्ये. कुठला स्टँडर्ड फॉर्मॅट? ax square plus bx plus c is equal to 0. ओके, अशा पद्धतीने बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत, तुम्ही तुमच्या टेक्स्टबुक मध्ये बघू शकताय. तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन दिलेलं असेल, म्हणजे इक्वेशन दिलेलं असेल, ते क्वाड्रॅटिक इक्वेशनच असेल, मग त्याला ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 असंच अरेंज करायचं आहे. म्हणजे पहिल्यांदा x स्क्वेअर ची टर्म, नंतर x ची टर्म आणि नंतर कॉन्स्टंट इक्वल टू देऊन RHS ला 0. RHS ला म्हणजे राईट हँड साइडला 0 असलाच पाहिजे. असे बरेचसे एक्झाम्पल आहेत. अजून एक एक्झाम्पल आपण घेऊया इथं. 8 minus 3x minus 4x square is equal to 0. मग काय ठरलं आपलं? दिलेलं इक्वेशन लिहून घेतलं. पहिल्यांदा x स्क्वेअर ची टर्म म्हणजे मायनस 4x स्क्वेअर पुढे घेतलं, नंतर x ची टर्म म्हणजे मायनस 3x आणि त्यानंतर कॉन्स्टंट म्हणजे प्लस 8 इज इक्वल टू 0. ओके, नाउ इट इज अ कन्व्हेन्शन की x स्क्वेअर चा जो कोएफिशियंट आहे तो निगेटिव्ह नाही पाहिजे, पण इथं -4 निगेटिव्ह आलाय, मग सगळ्याला आपण -1 ने काय करूया? मल्टिप्लाय करूया. -1 ni multiplying followed by -1, so this becomes plus 4x square plus 3x minus 8 is equal to 0. या पद्धतीने तुम्हाला एक्झाम्पल दिसतील. तुमचा एक्सरसाइज उघडा, सीबीएसई असू दे नाहीतर स्टेट बोर्ड असू दे, 10th स्टँडर्डच्या दोन्ही बोर्डच्या मुलांना क्वाड्रॅटिक इक्वेशन हा चॅप्टर आहे आणि आता जे तुम्ही शिकलात या पद्धतीचे प्रॉब्लेम तुम्ही आता सोडवायचे आहेत.